नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून आज आपण तुमच्या समोर आलेलो आहोत. हे आहे कोकण 7 आणि कोकण 7च्या बेटर लिव्हिंग पेजमध्ये आज आपल्याला काय काय पाहायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्या नव्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून ते आपण आज पाहणार आहोत. तर सुरुवात करूया पंचांगापासून. तर पंचांग कसं वाचावं असा अनेकांच्या समोर प्रश्न असतो. काही जणांना पंचांग नेमकं कशा पद्धतीनं वाचावं, त्याच्यात नेमके कसे मुद्दे असतात हे अनेकांना कळत नाही. तर तेच आपण जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. पंचांगांचे मुख्य 2 प्रकार असतात, त्यात सायन आणि निर्यन. आणि पंचांगाची 5 अंग आहेत, त्यात तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण आणि या 5 अंगांची माहिती असणाऱ्याला पंचांग असं म्हणतात. पंचांगाची आपण व्याख्या जाणून घेतली, मात्र आता हे पंचांग कसं वाचावं हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण वेळेअभावी आपण प्रत्येक मुद्द्याला हात नाही लावू शकत. पण काही मुद्दे मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. तर पहिल्यांदा तिथीपासून सुरुवात होते. तिथी क्षय, तिथीचे प्रकार आणि वारांची नावं, नक्षत्र, योग आणि करण अशा पद्धतीची पंचांग वाचण्याची पद्धत असते. त्यात पहिल्यांदा तिथी म्हणजे शुक्ल पक्षात प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत आणि कृष्ण पक्षात प्रतिपदेपासून अमावास्येपर्यंत रोज एक जो दिवस असतो त्याला तिथी म्हणतात. आणि हिंदू महिन्याची सुरुवात ही शुक्ल पक्षापासून होते, तर काही राज्यात कृष्ण पक्षापासून होते. तर शुक्ल पक्षातल्या पहिल्या तिथीला प्रतिपदा, दुसऱ्या तिथीला द्वितीया, तिसऱ्या तिथीला तृतीया, चौथ्या तिथीला चतुर्थी, 5व्या तिथीला पंचमी, 6व्या तिथीला षष्ठी, 7व्या तिथीला सप्तमी आणि 8व्या तिथीला अष्टमी, 9व्या तिथीला नवमी, 10व्या तिथीला दशमी, 11व्या तिथीला एकादशी आणि 12व्या तिथीला द्वादशी, तर 13व्या तिथीला त्रयोदशी, 14व्या तिथीला चतुर्दशी, तर शेवटच्या तिथीला पौर्णिमा असं म्हणतात. आणि कृष्ण पक्षाची सुरुवात ही प्रतिपदेनं होते आणि या पक्षाच्या शेवटची तिथी ही अमावास्या असते. आता तिथी म्हणजे सूर्य आणि चंद्र यामध्ये 12 अंशांचं अंतर पूर्ण झाल्यानंतर एका तिथीची समाप्ती होते. अमावास्येला चंद्र आणि सूर्य एकाच राशीत आणि अंशात असतात आणि त्यानंतर चंद्र सूर्याच्या पुढे निघून जातो. त्यावेळेस सूर्य आणि चंद्रामध्ये बरोबर 12 अंशांचे अंतर पूर्ण होते, त्यावेळेस एक तिथी समाप्त होते. अशा पद्धतीनं तिथी आहे. त्यानंतर तिथीक्षय म्हणजे काय, तर जी तिथी कोणत्याही सूर्योदयाच्या वेळेस नसते त्या तिथीला क्षय तिथी असं म्हणतात. आणि पंचांगात क्षय तिथी सूर्योदयाला असलेल्या तिथीच्या खालीच दिलेली असते. तसेच वृद्धी तिथी पहिल्या दिवशी अहोरात्र म्हणून, दुसऱ्या दिवशी तिची समाप्ती देऊन दिलेली असते. आता तिथींचे प्रकार कोणते ते थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर तिथींचे हे 6 प्रकार आहेत. त्यात नंदा तिथी जी प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशी, भ्रदा तिथी ज्या द्वितीय, सप्तमी आणि द्वादशी, त्यानंतर जया तिथी त्यात तृतीया, अष्टमी आणि त्रयोदशी, त्यानंतर रिक्ता तिथी ज्यात चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी, पूर्णा तिथी ज्यात पंचमी, दशमी आणि पौर्णिमा आणि अमावास्या अशा पद्धतीने असते. आणि शून्य तिथी ज्यात चैत्र कृष्ण अष्टमी, वैशाख कृष्ण नवमी, ज्येष्ठ चतुर्दशी, ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी, आषाढ कृष्ण षष्ठी, श्रावण कृष्ण द्वितीया आणि और तृतीया, भाद्रपद कृष्ण प्रतिपदा आणि द्वितीय अश्विन कृष्ण दशमी आणि एकादशी, कार्तिक कृष्ण पंचमी आणि शुक्ल चतुर्दशी, मार्गशीर्ष कृष्ण सप्तमी आणि अष्टमी, पौष कृष्ण चतुर्थी आणि पंचमी, माघ कृष्ण पंचमी आणि माघ शुक्ल तृतीया या तिथींना शून्य तिथी अशी समजली जाते. अशा पद्धतीनं हे पंचांग असते. आणि बाकीचे जे अनेक मुद्दे आहेत ते तुम्हाला आमच्या कोकण 7च्या बेटर लिव्हिंगच्या पेजवर उपलब्ध आहे. ते तुम्ही त्याबद्दल तुम्ही अधिक माहिती जाणून घेऊ शकता त्या माध्यमातून. त्यानंतर असं म्हटलं जातं की काही वस्तू ह्या ठेवण्याची सुद्धा पद्धत असते आणि त्या ठेवल्यानंतर अनेक पॉझिटिव्ह एनर्जी येते असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वांकडे संपत्ती, पैसा असला तरी त्यात वाढ व्हावी अशी सर्वांची इच्छा असते आणि ही वाढ शक्य आहे, परंतु घरात असलेली धन आधी योग्य पद्धतीनं ठेवलं तर सर्व शक्य आहे. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत की आपली संपत्ती आणि मौल्यवान वस्तू, दागिने कशा प्रकारे ठेवावे ज्यानं यात 4 पटीनं वाढ होऊ शकते. तर ज्योतिषशास्त्रात असं सांगितलंय की पूर्व दिशा घराची संपत्ती आणि तिजोरी ठेवणं खूपच शुभ मानलं जातं. त्यानंतर पश्चिम दिशेला इथं संपत्ती आणि दागिने ठेवल्यानं
घरातील मुख्य माणसाला पैसा कमवण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात, तर उत्तर दिशेला या वस्तू ठेवल्यात. म्हणजे जर कपाट आपण ठेवलं तर उत्तर दिशेला असलेल्या खोलीच्या दक्षिणेच्या भिंतीशी असावं आणि अशानं कपाट उत्तर दिशेकडे उघडेल आणि त्यात ठेवलेल्या धनात वाढ होत राहील. आता दक्षिण दिशा या दिशेनं संपत्ती, सोने, चांदी, दागिने ठेवल्यानं काही नुकसान होत नाही, परंतु वाढ देखील होत नाही. आता पायऱ्यांखाली तिजोरी ठेवणं अशुभ असतं. शौचालयाच्या समोर देखील तिजोरी ठेवू नये असं म्हटलं जातं. तिजोरी असलेल्या खोलीत स्वच्छता असावी. त्यानंतर घराच्या तिजोरीत असलेल्या लक्ष्मीचं चित्र, ज्यात 2 हत्ती सोन उचलून उभे असतात, असे चित्र ठेवणं शुभ मानलं गेलंय. तिजोरी असलेल्या खोलीचा रंग क्रीम किंवा ऑफ पांढरा असावा, ऑफ व्हाईट असावा. अशा पद्धतीनं ज्योतिषशास्त्रात ते सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर आणखीन काही मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. तर आता सध्या आपलं आरोग्य जपणं फार गरजेचं आहे आणि कोणत्या वस्तू वापराव्यात यापेक्षा कोणत्या वस्तू वापरू नयेत आणि कोणत्या वस्तू फेकून द्याव्यात हे फार महत्त्वाचं ठरतं. तर आपण आज हेच जाणून घेणार आहोत की कोणत्या वस्तू आरोग्यासाठी चांगल्या आहेत आणि ज्यांची एक्सपायरी डेट संपलेली आहे त्या लगेचच फेकून द्याव्या, नाहीतर त्याचा वाईट परिणाम हा आपल्या आरोग्यावर होण्याची शक्यता असते. त्यात जुने प्लास्टिकचे डबे जर तुमच्या घरात असतील तर ते आत्ताच फेकून द्या, असं मी का म्हणते ते आपण जाणून घेऊया. जर असे जुने प्लास्टिकचे डबे जर तुमच्या किचनमध्ये असतील तर त्यांना लगेच बाहेर काढा, कारण जुने प्लास्टिक कंटेनर्स BPA फ्री नसतात. सतत धुतल्यामुळे केमिकल लिचिंग होतं, जे आरोग्यासाठी धोकादायक आहे. आणि क्रॅक झालेले डबे फेकून द्या, मग ते नवीन का असू नये. त्यानंतर शिळं अन्न, जर तुम्ही फ्रीजमध्ये आता रात्रीचं काही अन्न उरलं आहे आणि ते तुम्ही एक दिवस झाला आहे तसंच ठेवलं, दुसऱ्या दिवशी आपण खाऊ असं जर तुम्ही म्हणत असाल तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. आणि जर शिळं अन्न तुम्ही फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तुम्ही फार मोठी चूक करताय, कारण खराब होऊ नये म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये हे अन्न ठेवत असता. पण हे जास्त दिवस फ्रीजमध्ये अन्न ठेवू नये, यात बॅक्टेरिया पसरायला लागतात आणि हे बॅक्टेरिया एका आठवड्यात लाखोंच्या संख्येत देखील पोहोचू शकतात, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला धोका होऊ शकतो. आता एअर फ्रेशनर केमिकल परफ्यूम असतं, ज्यात हवेत उडतो आणि पण हे शरीराला नुकसान करतं. घरात उबट वास येत असेल किंवा दुर्गंधी येत असेल तर जी आपल्याला सहन होत नसेल ती वस्तू तिथून हटवण्याचा प्रयत्न करा. घरात स्वच्छतेची गरज असते, त्यावर फ्रेशनरनं वास दाबण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. त्यानंतर टूथब्रश बदला. सकाळ संध्याकाळ ब्रश केल्यानंतर त्याचे ब्रिसल्स पसरायला लागतात आणि आरोग्याच्या दृष्टीनं देखील प्रत्येक 3 महिन्यात टूथब्रश हा बदलायलाच हवा असं संशोधन सांगतं. त्यानंतर ओल्ड मेकअप किट, जर तुम्ही बराच काळ एकच मेकअप किट वापरत असाल, त्याची एक्सपायरी डेट पण निघून गेलेली असेल, मात्र ते संपलं नाही आहे म्हणून तुम्ही ते तसंच ठेवून त्याचा वारंवार तुमच्या त्वचेवर वापर करत असाल तर तुम्ही चुकताय. कॉस्मेटिक आयटम जुनं झालं असतील आणि पण तरी आपल्याला वाटत असेल की यात ते खराब होण्यासारखं काय, हा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही फारच चुकताय. जुने कॉस्मेटिक आयटम्स, विशेष करून लिक्विड मेकअप जसे मस्कारा, आयलायनर यात शेकडो जम्स असतात असं म्हटलं जातं. हे अप्लाय केल्यावर ते आपल्याला ट्रान्सपरंट होतात आणि ते जुने कॉस्मेटिक हे लगेचच फेकून देणं मात्र गरजेचं ठरतं. आता चेहऱ्याची काळजी घेणं हा महिलांसाठी मोठा यक्ष प्रश्न असतो. त्यासाठी अनेक ब्युटी पार्लर्समध्ये आपण जातो, पण तुम्हाला माहिती आहे का, आपण व्यायाम करून सुद्धा सुंदर चमकदार चेहरा मिळवू शकतो. तो कसा हे आपण जाणून घेऊया. तर स्वच्छता आणि आहाराला आपण जसं महत्त्व देतो त्याप्रमाणे व्यायामही गरजेचा आहे. आणि रोजच्या वेळापत्रकात थोडा बदल करून फक्त 10 मिनिटं हे व्यायाम करून त्वचेची चमक तुम्ही परत मिळवू शकता. ताठ बसा, डोळे शक्य तितके मोठे करा आणि आधी घड्याळाच्या काट्यांच्या दिशेनं आणि विरोधी दिशेनं डोळे फिरवा. डोळे बंद करून 5 पर्यंत आकडे मोजा. हीच क्रिया 10 वेळा करा. तोंड मिटा, नंतर एक दीर्घ श्वास घेऊन तोंडात हवा घेऊन फुलवा आणि आता हवा एका गालात भरून 10 पर्यंत आकडे मोजा. दुसऱ्या गालात हवा भरा, 5 आकड्यांपर्यंत आराम करा. ही क्रिया 10 वेळा करा. आता गाल आत ओढून घ्या, अगदी दातावर. गालाचा दाब पडेपर्यंत गाल आत ओढा. ताठ बसलेल्या स्थितीत दोन्ही ओठ उघडून खळखळून हसा. हसताना गालांच्या पेशींवर प्रभाव पडायला हवा. पुन्हा ओठ बंद ठेवून स्मितहास्य करा. अशी क्रिया 10 वेळा करा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर तुमच्या चेहऱ्याचा व्यायाम केला तर नक्कीच त्याचे तुम्हाला चांगले फायदे मिळू शकतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत की
असं म्हटलं जातं की एकाकीपणामुळे मुलं झोप न मिळाल्यानं त्रस्त होतात. ते कसं काय? जी किशोरवयीन मुलं एकाकी आयुष्य जगतात किंवा त्यांना अत्यंत कमी दर्जाची त्यांना कमीत कमी झोप मिळत असल्याचे एका ब्रिटिश अभ्यासात समोर आले. जी मुलं एकाकी होती त्यांना झोप कमी न मिळाल्यानं त्यांच्या इतरांच्या तुलनेत थकवा येण्याचं प्रमाण 24% अधिक होतं. तसंच दिवसभरात काम करताना त्यांना लक्ष केंद्रित करताना अडचणी निर्माण होत असल्याचं अभ्यासात आढळून आले. ब्रिटनच्या किंग्स महाविद्यालयातील 18 ते 19 वर्षांदरम्यानच्या 2232 किशोरवयीन मुलांची माहिती गोळा करण्यात आली. त्यानंतर हा निष्कर्ष काढण्यात आला. त्यासाठी या मुलांच्या मागील काही महिन्यात घेतलेल्या झोपेचा आढावा घेण्यात आला. यामध्ये झोप येणं, झोपण्याची वेळ, झोपेमध्ये आलेले अडथळे तसेच झोप न मिळाल्यानं त्याचा दिवसभरात अभ्यास करताना आलेल्या समस्यांचा अभ्यास करण्यात आला. यामधील 25 ते 30% मुलांना कधी कधी एकाकी वाटतं, तर यातील 5% अधिक मुलांना वारंवार एकाकीपणाची भावना निर्माण होत असल्याचं सांगितलंय. कमी झोप घेणं आणि एकाकी वाटणं यांचा परस्पर संबंध असल्याचं संशोधकांना यावेळी आढळलं. त्यामुळे शरीरावर वाईट परिणाम होतो. झोप न मिळाल्यानं आणि एकाकीपणा वाटल्यामुळे आजाराला निमंत्रण मिळतं, असं सुद्धा या संशोधनातून समोर आलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत की ऑनलाईन शॉपिंग आपण आता सर्रास करतो आणि त्यावर डिस्काउंट मिळतात. त्यामुळे सध्याचा ओढा जो आहे तो ऑनलाईन शॉपिंगकडे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पण तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असताना काही काळजी घेणं गरजेचं असतं, कारण बऱ्याच वेळा फसवणुकीच्या घटना या समोर आलेल्या आहेत आणि या फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. तर ही ऑनलाईन शॉपिंग कशा पद्धतीनं करायची आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर विश्वसनीय ई-कॉमर्स वेबसाईट असतील किंवा ऑनलाईन स्टोअर्सवरून तुम्हीच खरेदी करा. सर्वात आधी हे ठरवून घ्या की आपल्याला काय वस्तू खरेदी करायची आहे आणि त्यासाठी आपलं बजेट काय आहे. कोणतीही वस्तू ऑर्डर करण्याआधी ऑनलाईन सर्वे करून घ्यायचा. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू जर तुम्हाला घ्यायची असेल तर 2 ते 3 वेगवेगळे ब्रँड आणि त्यांची कंपॅरिझन करून घ्या. कोणतेही प्रोडक्ट खरेदी करण्यापूर्वी त्याचे रिव्ह्यू नक्कीच वाचून घ्या, ज्याने त्या प्रोडक्टची विशेषता आणि विसंगती कळून तुम्हाला येईल. त्यानंतर कोणतीही वस्तू घेण्याआधी त्या साईटची रिटर्न पॉलिसीबद्दलही तुम्ही जाणून घेणं फार गरजेचं असतं. कपडे आणि जोडे खरेदी करताना साईजबद्दल बारकाईनं वाचून घ्या आणि सगळ्यात चांगल्या साईटवर साईज डिस्क्रिप्शन असतं. त्यानंतर खाण्यापिण्याचं सामान असेल, औषधं, कॉस्मेटिक आणि इतर वस्तूंची एक्सपायरी डेटच बघूनच तुम्ही ऑर्डर करणं गरजेचं ठरतं. त्यामध्ये ऑफरमध्ये खरेदी करण्याआधी इतर चांगल्या वेबसाईटवरही तुम्ही व्हिजिट करू शकता आणि डिलिव्हरी मिळाल्यानंतर पॅकिंग खोलताना त्याचे फोटो किंवा व्हिडिओ बनवून घ्या. चुकीचा प्रोडक्ट किंवा आणखीन काही धोका असल्यास आपल्याकडे प्रूफ राहील आणि खरेदीची स्लिप, ऑर्डर नंबर, पॅकेट सर्व वस्तू तुम्ही जतन करून ठेवू शकता. आता यातला शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे अर्थातच मोबाईलसाठीचा. आणि आता जिओनं स्वस्त प्लॅन आणलेला आहे. वर्षभर तुम्हाला दररोज 1.5 GB डाटा आणि अनलिमिटेड कॉलिंग मिळणार आहे. हा प्लॅन नेमका काय ते आपण जाणून घेऊया. तर जिओनं आपल्या युजर्ससाठी अनेक वस्तू प्लॅन आणलेले आहेत, नवीन प्लॅन आणलेले आहेत आणि या प्लॅनमध्ये रोज डेटा मिळतो. याचा वापर तुम्ही सहज करू शकता. जिओचं रोज 1.5 GB डेटा मिळणारे प्लॅन्स खूप चांगले आहेत आणि या प्लॅनची किंमत आणि कोणकोणते बेनिफिट्स मिळतात हेच आज आपण बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर जिओचा 2545 रुपयाचा रिचार्ज प्लॅन आहे. यामध्ये अनलिमिटेड कॉलिंगची सुविधा दिली जाते. सोबत या प्लॅनमध्ये रोज 1.5 GB डेटा तुम्हाला दिला जातो. कंपनी रोज 100 SMS ची सुविधा देते आणि या प्लॅनमध्ये 336 दिवसांची वैधता देखील दिली जाते. त्यानंतर जिओचा 2879 रुपयांचा रिचार्ज प्लॅन आहे. तो कोणता आहे तो जाणून घेऊया. यामध्ये 365 दिवसांची वैधता तुम्हाला मिळते. अनलिमिटेड कॉलिंग मिळतं आणि दररोज 100 SMS दिले जातात. रोज 2 GB डेटा दिला जातो आणि तसेच अन्य काही सुविधाही दिल्या जातात. त्या तुम्ही सर्च करून घेऊ शकता. त्यानंतर जिओचा 2999 रुपयांचा रिचार्ज प्लॅन आहे. या प्लॅनमध्ये 1 वर्षाहून जास्तीची वैधता दिली जाते आणि 365 दिवस प्लस 23 दिवसाची वैधता दिली जाते. यात दररोज तुम्हाला 2.5 GB डेटा मिळतो आणि सोबत अनलिमिटेड कॉलिंगही आहे आणि 100 SMS सुद्धा दिले जातात. आणि यातला जिओचा 1559 रुपयांचा रिचार्ज प्लॅन, यामध्ये अनलिमिटेड कॉलिंग आणि रोज SMS दिले जातात.
या प्लॅनची वैधता 336 दिवसांची आणि या प्लॅनमध्ये 28 दिवसांसाठी 2 GB डेटा दिला जातो. हा प्लॅन जिओ फोन युजर्ससाठी फार महत्त्वाचा ठरतो. जर तुम्ही जिओचे युजर्स असाल तर हे प्लॅन तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. आणि अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण रोज चर्चा करणार आहोत. रोज मी तुम्हाला याबाबतची माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोकण 7चं हे बेटर लिव्हिंगचं पेज आहे, त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला रोज अधिकची माहिती मिळू शकते. त्यामुळे आता मी इथंच थांबते. उद्या भेटूया पुन्हा याच वेळेला. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.